part in the solutions and the colligative properties, that is the depression in freezing point. पण आपण अभ्यासतोय नेक्स्ट वन कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी अँड दॅट द डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट, जे की आपण लास्ट लेक्चर मध्ये आपण स्टार्ट केलेले आहे. करेक्ट. जो नेक्स्ट जो आज आता आपल्याला पाहायचा पोर्शन आहे दॅट इज मोलाल डिप्रेशन कॉन्स्टंट. ठीक आहे. बट द बॉयज, हे मोलाल डिप्रेशन कॉन्स्टंट पाहण्याच्या पूर्वी आपण एक छोटासा क्विक रिव्ह्यू आपण घेऊयात अबाउट द लास्ट पिरियड. राईट बॉयज, काल आपण काय पाहिलं? डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट. So just a quick review. What is the freezing point? Freezing point, that's the temperature at which the vapor pressure of liquid is equal to the vapor pressure of solid. That temperature is known as the freezing point. Correct. But यानंतर the depression in freezing point. Then boys, what is the depression? Depression, it means the decrease. Depression म्हणजे काय? Decrease. Correct. Now, the decrease in the boiling point of pure solvent when the, sorry boys, not the boiling point, freezing point. Once again, the decrease in the freezing point of pure solvent when the non-volatile solute is added in it. Right? That is known as the depression in freezing point. म्हणजेच प्युअर सॉल्व्हंटचा फ्रीजिंग पॉइंट कमी होणे केव्हा? जेव्हा आपण त्यामध्ये नॉन व्होलॅटाइल सोल्यूट आपण ऍड करू, दॅट टाइम. ओके. अँड दॅट डिक्रीज इज द डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट. आणि इथे जो कमी होतोय ना फ्रीजिंग पॉइंट, त्यालाच म्हणायचं डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट. राईट. बेस्ट बॉयज, डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट दॅट्स ऑल्सो नोन ॲज क्रायोस्कोपी. लक्षात घ्या, डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंटला आणखीन काय म्हटलं जातं? क्रायोस्कोपी. ओके. मग आता आपल्याला जो पॉइंट पाहायचा आहे दॅट्स द क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट, म्हणजेच मोलाल डिप्रेशन कॉन्स्टंट. पण बिफोर दॅट आपण डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंटची अनदर वन डेफिनेशन पाहूया. मला सांगा, यामध्ये आपण काय म्हणतोय की जस्ट द फ्रीजिंग पॉइंट ऑफ प्युअर सॉल्व्हंट गेट डिक्रीजेस बाय द ऍडिशन ऑफ नॉन व्होलॅटाइल सोल्यूट. देन बॉयज टेल मी, कोणाचा फ्रीजिंग पॉइंट जास्त असेल? प्युअर सॉल्व्हंटचा का सोल्यूट ऍड केल्याच्या नंतर होणाऱ्या सोल्युशनचा? कोणाचा फ्रीजिंग पॉइंट जास्त असेल? या निश्चितच प्युअर सॉल्व्हंटचा, कारण सोल्यूट ऍड केल्या की सॉल्व्हंटचा फ्रीजिंग पॉइंट कमी होतोय. बरोबर. बेस्ट. सो बॉयज, जर समजा आपल्याला कितीनं कमी झालाय फ्रीजिंग पॉइंट, हे जर मिळवायचं असेल तर आपण काय करणार? हायर व्हॅल्यू मायनस लोअर व्हॅल्यू, म्हणजेच फ्रीजिंग पॉइंट ऑफ सॉल्व्हंट मायनस फ्रीजिंग पॉइंट ऑफ सोल्युशन. करेक्ट. सो बॉयज, हा जो डिफरन्स आहे ना रे, याच डिफरन्सला म्हणायचं डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट इन अनदर वर्ड्स. म्हणजेच आपण दुसरी डेफिनेशन काय सांगू शकतो मग? द डिक्रीज इन फ्रीजिंग पॉइंट. ओके. दॅट द डिक्रीज इन द फ्रीजिंग पॉइंट ऑफ प्युअर सॉल्व्हंट. बरोबर. पण हा डिक्रीज तुम्ही मिळवणार कसा? बाय द कॅल्क्युलेशन. म्हणजे थोडक्यात द डिफरन्स बिटवीन द फ्रीजिंग पॉइंट ऑफ प्युअर सॉल्व्हंट अँड द फ्रीजिंग पॉइंट ऑफ सोल्युशन is known as the depression in freezing point. Okay. Once again काय सांगतो लक्ष द्या. The difference between freezing point of pure solvent and the freezing point of solution is known as the depression in freezing point. Okay. Now boys, the next one article in this and that is the Molal depression constant. पहा बाळांनो, नेक्स्ट वन आर्टिकल आहे that is Molal depression constant. ओके. आणि बॉयज, यालाच आणखी असं म्हटलं जातं क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट. क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट. ओके बॉयज, बिकॉज ऑफ डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट इज ऑल्सो नोन ॲज द क्रायोस्कोपी. डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंटला आणखीन काय म्हटलं जातं? क्रायोस्कोपी. आणि याच कॉन्स्टंट व्हॅल्यूला म्हटलं जातं क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट, म्हणजेच मोलाल डिप्रेशन कॉन्स्टंट. लक्षात घ्या. सेम आर्टिकल, अशाच प्रकारचं एक आर्टिकल आपण इलेव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट मध्ये पाहिलं होतं, आठवतं? आणि त्या ठिकाणी आपलं हेडिंग होतं पहा, मोलाल इलेव्हेशन कॉन्स्टंट. मोलाल इलेव्हेशन कॉन्स्टंट. बरोबर. आणि त्याला दुसरं नाव होतं इब्लिओस्कोपिक कॉन्स्टंट.
हे बॉयज इथं पण काय वेगळं नाहीये, सेम आहे. म्हणजे थोडक्यात एक्सपेरिमेंटली इट इज फाउंड दॅट why what delta TF is equal to delta TF is directly proportional to M. परंतु हे एक्सपेरिमेंटली नेमकं कसं येतं बाळांनो, आपण एक काम करू, आपण क्रायोस्कोपीची डेफिनेशन काय आहे ना ही लक्षात घेऊ. बाळांनो, क्रायोस्कोपी म्हणजे ही एक प्रकारची एक्सपेरिमेंटल मेथड आहे. व्हॉट इज द क्रायोस्कोपी? दॅट इज द एक्सपेरिमेंटल मेथड which is used to calculate the molar mass of non-volatile solute by using the freezing points of solvent as well as the solution, and that experimental method is known as cryoscopy. त्याच एक्सपेरिमेंटल मेथडला काय म्हटलं जातं? क्रायोस्कोपिक. ओके, क्रायोस्कोपिक. बरं, चला मग आता नेमकं क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट काय असेल? क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट काय असेल? बॉयज, तुम्हाला इब्लियोस्कोपिक कॉन्स्टंट आठवतो? काय होता रे? तुम्ही मला सांगू शकता काय होता? तो होता डेल्टा. डेल्टा टीबी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एम. बरोबर आहे की नाही? बट बॉयज पहा ना इकडे, नॉर्मली हे कशावरती डिपेंड आहे? हे डिपेंड्स आहे सिम्पली ऑन द मोलॅलिटी, राईट? बट बॉयज, जर मोलॅलिटी एक असेल, इफ द मोलॅलिटी इज युनिटी or if the molality is 1, okay, then the depression in freezing point is known as, or the value of depression in freezing point is equal to the molar elevation constant. याच व्हॅल्यूला आपण काय म्हणू शकतो? मोलार इलेव्हेशन कॉन्स्टंट. ओके, बेस्ट. पहा इकडे, डेल्टा TF is directly proportional to M. That's the molality, right? But boys, हे जे साइन दिसतंय याला जर आपण काढून टाकलं तर एक कॉन्स्टंट येईल, डेल्टा TF is equal to KF into M. What is the KF? That's the molar elevation constant, right? Depression. Molar depression constant किंवा क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट कोण? KF. ओके, बरं. इफ M is equal to 1, जर समजा मोलॅलिटी जर एक असेल तर आता इक्वेशन काय होईल? therefore डेल्टा TF is equal to, हे बाळांनो, KF into 1 लिहायची गरज आहे का? नो, नाही. ओके, so boys, this is the molar depression constant or the cryoscopic constant. बरं, मग डेफिनेशन काय सांगाल तुम्ही याच्याकडे पाहून? काय डेफिनेशन सांगाल बाळा? याच्याकडे पाहून तुम्हाला डेफिनेशन सांगता येईल. पहा, द डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट if the molality is 1 is known as the depression constant, molar depression constant or the cryoscopic constant. Okay, so boys, in another words, याची डेफिनेशन आपल्याला काय सांगता येईल? Molar depression constant or the cryoscopic constant is defined as the depression in freezing point produced by dissolving 1 mole of solute in 1 kg of solvent. 1 kg म्हणजे किती रे? 1000 gram of solvent. That is known as molar depression constant. हे चेक करा काय डेफिनेशन मानता येईल मग आपल्याला? Molar depression constant. Okay, it is defined as काय? Depression in freezing point. Depression in freezing point. हे पण केव्हा? Produced by प्रोड्यूस्ड बाय काय रे? किती वापरायचं आपल्याला सोल्यूट? आपल्याला सोल्यूट वापरायचं आहे 1 मोल. प्रोड्यूस्ड बाय डिझॉल्विंग 1 mole of solute in 1 kg or 1000 gram of solvent. Okay, 1
1000 ग्राम ऑफ सॉल्वंट, देन दॅट इज नोन ॲज द मोलार डिप्रेशन कॉन्स्टंट. म्हणजे बाळांनो, जेव्हा आपण 1 मोल एवढा सोल्यूट 1 kg किंवा 1000 ग्राम ऑफ सॉल्वंट मध्ये ऍड करू ना, ऍट दॅट टाइम जो आपल्याला डिप्रेशन मिळतं, डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट, दॅट इज नोन ॲज द मोलार डिप्रेशन कॉन्स्टंट. ओके, बेस्ट. आणि या सोल्युशनला काय म्हटलं जातं माहितीये? द सोल्युशन विच इज प्रिपेअर्ड बाय युझिंग 1 मोल सोल्यूट, दॅट इज नोन ॲज 1 मोलार सोल्युशन. म्हणजे थोडक्यात याला आपण म्हणू दॅट इज 1 मोलार सोल्युशन. म्हणजे 1 मोलार सोल्युशनचं जे डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट आपल्याला मिळतं, दॅट्स द डिप्रेशन कॉन्स्टंट. ओके, बेस्ट. सो बॉयज, द नेक्स्ट वन पार्ट, the next one point in this, and that is simply the calculation of molar mass of non-volatile solute. म्हणजे थोडक्यात आपल्याला M2 मिळवायचा आहे. काय मिळवायचं आहे? M2. ओके, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला असं सुद्धा म्हणता येतं, काय रे बाळांनो, जस्ट सिम्पली दिस इज द रिलेशन बिटवीन द मोलार मास अँड द डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट. चला चेक करूयात आपण. ओके बॉयज, so next one, and that is just the calculation. How will you calculate the molar mass of non-volatile solute by the depression in freezing point? Hey boys, याच्यासाठी आपल्याला वेगळं असं जाण्याची आवश्यकता नाहीये. मग तुम्ही इलेव्हेशन इन बॉइलिंग पॉइंटचा जो कन्सेप्ट आहे, तो इलेव्हेशन इन बॉइलिंग पॉइंटच्या कन्सेप्ट मधले M2 चे कॅल्क्युलेशन म्हणजेच जस्ट calculation of molar mass by using the elevation in boiling point. जर समजा तुम्ही हे रिलेशन जर पाहिलं इलेव्हेशनचं, इथं पण तेच वापरायचंय. फक्त इलेव्हेशनच्या जागेवरती काय असणार? डिप्रेशन. म्हणजे KB च्या जागेवर काय असणार? KF. आणि डेल्टा TB च्या जागेवरती काय असणार? डेल्टा TF. ओके, चला जस्ट पाहूया रिलेशन बिटवीन मोलार मास and depression in freezing point. किंवा तुम्हाला असं सुद्धा म्हणता येईल, कॅल्क्युलेशन ऑफ मोलार मास ऑफ सोल्यूट बाय द डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट. ओके, चेक करा. जस्ट कॅल्क्युलेशन ऑफ मोलार मास ऑफ सोल्यूट by depression in freezing point. ओके, चेक करा रे. आता हे इक्वेशन मिळवत असताना म्हणजे आपले M2 मिळवायचं आहे. पहा, मोलार मास ऑफ नॉन व्होलॅटाइल सोल्यूट हे मिळवण्यासाठी एक काम करा. सिम्पली आता आपण जे क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट पाहिलं ना, याच्या डेफिनेशनचा वापर करा. ओके, म्हणजेच आपल्याला एक विचार करायचा आहे क्रायोस्कोपीचा. आणि क्रायोस्कोपी काय आहे? दॅट इज द एक्सपेरिमेंटल मेथड विच इज यूज्ड टू कॅल्क्युलेट द मोलार मास ऑफ नॉन व्होलॅटाइल सोल्यूट बाय द डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट. दॅट इज द क्रायोस्कोपी. ओके, पहा रे, म्हणजे इथं आपल्याला मांडता येईल. पहा, एक्सपेरिमेंटली इट इज फाउंड दॅट आता मेंटली काय फाउंड झालं बघू आपण. काय रे? देअरफॉर डेल्टा TF इज इक्वल टू KF इंटू M. आठवतं? पहा रे, मी वेगळं मांडत नाहीये. आपण इलेव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट मध्ये याला डेल्टा TB म्हटलं आणि हा KB होता. अरे तेच इक्वेशन मांडायचे आपल्याला, फक्त बॉइलिंग पॉइंटच्या ऐवजी फ्रीजिंग पॉइंट. राईट? पहा बरं, मग आता तुम्हाला इझी जाईल. मग काय करणार आता? बट व्हॉट इज द M? दॅट्स द मोलॅलिटी. बरोबर? देअरफॉर मोलॅलिटी स्पेलिंगला काय व्हायलं? मोलॅलिटी म्हणजे स्मॉल m. काय असतं रे मोलॅलिटी? N2 अपॉन W1 इन kg. करेक्ट? कारण मोलॅलिटी म्हणजे नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट इन मास ऑफ सॉल्वंट, वेट ऑफ सॉल्वंट इन kg. बट N2 इज इक्वल टू N2 म्हणजे नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट
आपल्याकडे जर नंबर ऑफ मोल्स नसतील तर आपण कसे मिळवतो W2 अपॉन M2. करेक्ट? ओके नाही? मग काम करा. काय? हे जी व्हॅल्यू आहे ना हे ठेवून द्या इथं. म्हणजे देअरफॉर M इज इक्वल टू यस W2 अपॉन M2 इंटू W1. याला म्हटलं इक्वेशन नंबर 2. कोणतं इक्वेशन? 2. ओके? का इथं काय केलं आपण? इथं मांडलं आपण मोलॅरिटीचं इक्वेशन N2 चं. इथं आपण N2 ची व्हॅल्यू मांडली आणि या इक्वेशन मध्ये आपण N2 ची व्हॅल्यू ऍज इट इज ठेवून दिली. बरोबर? आता एक काम करा. काय? इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 वरनं आपल्याला एक नवीन इक्वेशन मॉडिफाय करता येईल. म्हणजेच फ्रॉम इक्वेशन 1 and 2. ओके? 1 and 2. Therefore, delta TF is equal to KF into. Now boys, इक्वेशन 1 मध्ये M है और इक्वेशन 2 मध्ये M की वैल्यू है. बघा यहाँ पे M है. कौन है? M. और यहाँ पे हाँ M की वैल्यू है. बाकी काय नका म्हणू. ओके? पहा मांडा बरं मग M ची व्हॅल्यू हाँ काय आहे? इंटू W2 अपॉन M2 इंटू W1. हे काय इक्वेशन मिळालं? डेल्टा TF. इथं आपण M ची व्हॅल्यू या ठिकाणी ठेवून दिली. करेक्ट? आता एक काम करा. आपल्याला कॅल्क्युलेशन कोणाचं करायचंय? मोलार मासचं. मग या इक्वेशनला थोडंसं मॉडिफाय करा. आता याला तुम्ही मॉडिफाय कसं करणार? याच्या मॉडिफिकेशन साठी डेल्टा TF ला इकडे पाठवा आणि M2 ला इकडे घ्या. झालं. नाव therefore M2 is equal to KF into W2 upon M2 लेफ्टला आलं गुणाकारात. आता डेल्टा TF ला राईटला पाठवलं तर भागाकारात अपॉन डेल्टा TF इंटू W1. हे पण इथं जे आपल्याला मिळालं M2 मोलार मास हे कशामध्ये आहे रे? केजी मध्ये. करेक्ट? हा M2 इज इक्वल टू KF इंटू W2 अपॉन डेल्टा TF इंटू W1 मोल्स पर केजी. ओके? मोल्स पर केजी. पण बाळांनो मला सांगा जर सपोज काय आपण जर ग्राम्स मध्ये घेतलं तर काय होईल? देअरफॉर काय नाही रे याला फक्त 1000 न मल्टिप्लाय करायचं. देअरफॉर M2 is equal to KF into W2 into 1000 divided by delta TF into W1. आता याला काय म्हणाल? मोल्स पर ग्राम. ओके? मोल्स पर ग्राम. म्हणजे बॉयज हे इक्वेशन आहे केजी साठी आणि जर ग्राम साठी हवा असेल तर धिस वन. ओके? So boys, simply by using this equation, we can calculate the molar mass of non-volatile solute by the depression in freezing point. Okay? म्हणजे आपल्याला डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट थ्रू एखाद्या दिलेल्या नॉन व्होलॅटाईल सोल्यूटचं मोलार मास मिळवता येतं. बरं हा फॉर्म्युला काय फक्त मोलार मास मिळवण्यासाठीच वापरात आणला जाईल असं आहे का? नाहीये. यामध्ये तुम्हाला जी कुठली क्वांटिटी दिसते ना ती क्वांटिटी तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता बाय युजिंग दिस फॉर्म्युला. ओके? मी ऑलवेज सांगत आलेलो आहे काय असे जे फॉर्म्युलेज आहेत ना या फॉर्म्युलेजचे मॉडिफाईड फॉर्म म्हणजे टू कॅल्क्युलेट KF, टू कॅल्क्युलेट W2, टू कॅल्क्युलेट डेल्टा TF, टू कॅल्क्युलेट W1, टू कॅल्क्युलेट M2 असे व्हेरियस जे फॉर्म्युलेज तयार होतात ना मॉडिफाईड फॉर्म हे सर्व व्यवस्थित लिहायचे बाजूला काढायचे आणि मला पाठवायचे आणि तुमच्याकडे एक कॉपी ठेवायची. ओके? तुम्ही पेपरवरती लिहून घ्या त्याचा फोटो मला सेंड करा. बाळांनो हे फॉर्म्युलेज आपल्याला न्यूमेरिकल प्रॉब्लेमसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. So boys, so this is the molar mass of non-volatile solute by the depression in freezing point. Boys, this is our second colligative property. Okay? Good.